ज्याची इतके दिवस वाट पाहत होतो, त्या पाहुण्यानं अखेर महाराष्ट्र गाठला आहे. तो महाराष्ट्रात आला आहे. होय, मॉन्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाला आहे. मॉन्सून, तुझं खोल्या दिलानं स्वागत. तुझ्या येण्याची चाहूल लागली की सगळ्यांच्याच मनात स्वप्नांचे कोंब फुटायला लागतात. अवघ्या सृष्टीची ओल्या शृंगारासाठी लगबग सुरू होते. पहिली आशेची पालवी फुटते ती आमच्या शेतकऱ्यांच्या मनात. यंदा तरी तू शिस्तीत बरसशील आणि त्याच्या शेतात कुबेराचं धन पिकेल या स्वप्नांसह त्याचं जगणंही तो शेतात रुजवतो. त्याच्या विश्वासाला जाग. त्यानं जलयुक्त शिवारासाठी केलेल्या मेहनतीला न्याय दे. यंदाच्या पावसाळ्यात तरी शेकडो माय माऊल्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरू दे. अर्थव्यवस्थेला बळकटी द्यायला ये. भारताच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात तुझा वाटा 15%. आमच्या देशातल्या तब्बल 80 कोटी लोकांचं जगणं तुझ्याशी बांधलं गेलंय. त्यांच्या घरची चूल तुझ्या भरवशावर पेटते. अर्थकारणच काय, यंदा तर अवघं सत्ता कारण तुझ्या भोवती गुंफलं गेलंय. पुढच्या वर्षी कमळाचं फुलणं किंवा कोमेजणं बहुतांशी तुझ्यावरच अवलंबून आहे. मुंबईत तर कधी नव्हे एवढं खोदून ठेवलंय. गतिमान मुंबईच्या विकासाची स्वप्न त्या खोदकामात पेरून ठेवली आहेत. नेहमीप्रमाणे महापालिकेची रेल्वेची परीक्षा बघायला ये. मिलन सबवे आणि हिंद माताची दरवर्षीची पाणीदार होण्याची हौस पुरी करायला ये. एकदा मुक्कामाला आलास की सगळ्यात आधी धरणांचे तलावाचे पत्ते शोध. तिथं दिल खोल के बरस. नद्या बाळस धरू देत. वाड्या वस्त्यांवरची लेकर तहानलेली ठेवू नको. एखाद दिवशी शाळेभोवती तळ साचून सुट्टीही मिळू दे. प्रेमात पडलेल्यांसाठी अचानक ये आणि एका छत्रीत त्यांना भिजू दे. तुझ्यासोबतचा एखादा ओला चिंब सेल्फी फेसबुकवर पोस्ट होऊ दे. तुझ्या थंडगार थेंबांच्या स्पर्शासह सारे दाह विरू दे. सृष्टीच्या सृजनासाठी ये. गरमागरम वाफाळलेल्या आल्याच्या चहासाठी ये. गरमागरम कांदा भजींसाठी ये. तुझ्या स्वागताला असंख्य सोन स्वप्नांची तोरण बांधली आहेत. नव्या सर्जनासाठी ये. श्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.